अ, नमस्कार. मी रवी कोवाडकर, सोमिलचा बाबा. अ, आज मी चॅलेंजिंग सेलिब्रेटिंग डिफरंट ॲबिलिटीज असा मी विषय घेतलाय. अ, आता आणि त्यात मी ऑटिझम बद्दल बोलणार आहे, की म्हणजे कोणते कोणते चॅलेंजेस आम्हाला आले, अ, म्हणजे मुलाचं ऑटिझम फेस करताना, आणि मग ते ओव्हरकम कसं केलं त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. अ, आता हे मला म्हणजे मोनिशनी आणि कट्टी साहेबांनी सांगितल्या मला ते शेअर करावं असं वाटलं. याचं कारण म्हणजे अ, आपल्याला सगळ्यांनाच खूप अडचणी असतात आपल्या डे टू डे लाईफमध्ये, आणि तशाच आम्हाला सुद्धा आल्या. आणि मग त्या अडचणी ओव्हरकम करायला म्हणजे त्या कशा झाल्या, तर आता म्हणजे हा जवळ-जवळ गेल्या 15 एक वर्षातला प्रवास जर बघितला, तर आता मला असं दिसतं, की अ, आलेली जी काही परिस्थिती असेल, ती एक्सेप्ट केली, तर काय घडू शकतं, तर त्याची प्रचिती आम्हाला आली. म्हणजे सौमिलच्या बाबतीत आम्ही खूप काही ग्रेट केलं नाही. म्हणजे अ, नैसर्गिकरित्या खूपशा गोष्टी घडल्या. अ, पण फक्त एक्सेप्ट केलं, की ही आहे, ही परिस्थिती अशी आहे आणि यात काहीतरी चांगलं करायचंय. म्हणजे अ, मी आणि माझ्या सगळ्या फॅमिली मेंबर्सनी म्हणजे अ, कुणाच्याही डोक्यात हा प्रश्न आत्तापर्यंत आला नाही, की व्हाय मी? किंवा आपल्या बाबतीत हे का घडतंय? कारण हा तसा खूप मोठा शॉक असतो आणि याच्यात खूप वेळा एक्सेप्टन्स आणि त्यानंतरची जी ॲक्शन असते त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. आणि आता मला 15 वर्षांनी असं लक्षात येतंय, की या मुलामुळं माझं लाईफ सुद्धा छान झालं. म्हणजे मला आता माझ्या हॉबीज म्हणजे जोपासायला वेळ असतो. मी सिंहगडला जातो, मी ट्रेकिंग करतो, मित्रांना भेटतो, अशा खूपशा गोष्टी. तर मला वाटलं, की त्या आपण शेअर कराव्यात, की जेणेकरून अ, म्हणजे छान वाटेल, किंवा एखाद्याला एखादी अडचण असू शकेल, तर त्याच्यावर काहीतरी त्यातनं सोल्युशन निघू शकेल. आता सौमील चा म्हणजे जन्म ज्यावेळेला झाला, त्यावेळेला सुरुवातीलाच थोडेसे प्रॉब्लेम्स होते जन्माच्या वेळेला, आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, की याची ग्रोथ थोडीशी उशिरा होईल. अ, पण दॅट वॉज एक्सेप्टेड. मग आम्ही म्हटलं, की नाही ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि मग त्याचे प्रत्येक माइलस्टोन्स जे आयुष्यातले होते, ते थोडेसे डिलेडच होत गेले. साधारण त्याला 2.5 वर्षाचा असताना आम्ही नर्सरीला घातला, आणि मग नर्सरीत तो पण आनंदात जायचा. म्हणजे तसं त्यांनी लहानपणी कुठलाच त्रास असा दिला नाही. मग तो नर्सरीत गेला. नर्सरीतल्या मॅडमनी आम्हाला सांगितलं, की काहीतरी प्रॉब्लेम आहे. कारण तो ऐकत नाही आमचं, आणि तो त्याच्या विश्वात असतो, आणि तो फिरत असतो इकडे-तिकडे. त्याच्यामुळे जरा तुम्ही सायकियाट्रिस्टला दाखवा. तर साधारण तो 2.5 वर्षाचा असताना तोपर्यंत आम्हाला कुठेतरी कुणकुण लागलेली होती, की काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण वी वर ऑप्टिमिस्टिक. मग त्याच्या वाऱ्या आमच्या चालू झाल्या. म्हणजे हा डॉक्टर, तो डॉक्टर, असा ते जवळ-जवळ 4.5 वर्षाचा होईपर्यंत त्या वाऱ्या म्हणजे कन्फर्मेशन पर्यंत. नंतर वेगळ्या गोष्टीसाठी त्या चालू झाल्या. मग पहिल्यांदा सायकियाट्रिस्टने आम्हाला सांगितलं, की तुम्ही त्याच्या कानाची टेस्ट करा. हं. आता हे सांगण्याचं कारण असं बरं का, की ऑटिझम बद्दलचा आपल्या समाजातला अवेअरनेस प्रचंड कमी आहे. म्हणजे माझे चांगल्या म्हणजे अगदी आपल्या सो कॉल्ड म्हणजे एज्युकेटेड सर्कलमध्ये जरी विचारलं, तरी 10 पैकी एखाद दुसऱ्या माणसाला त्यातली थोडीफार माहिती असते. अदरवाईज नसते. आणि दुसरं म्हणजे आता ह्याचं पर्सेंटेज साधारण असं म्हणतात, की 67 ते 70 1 असं सध्या झालेलं आहे. अ, आणि हा खूप मोठा शॉक असतो, आणि जर का म्हणजे अ, कळालं नाही वेळेत, तर गोष्टी आणखीन बिघडू शकतात. तर मग अ, आमच्या वाऱ्या चालू झाल्या. मग लोकांनी आम्हाला वेगवेगळे सल्ले दिले.
मग त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्या कानाचं टेस्टिंग करा असं आम्हाला सांगितलं. मला खात्री होती की त्याच्या कानात काही प्रॉब्लेम नाहीये कारण ह्याच्या खूप पिक्युलियर काही गोष्टी होत्या. त्यातल्या एक पिक्युलियर अशी गोष्ट होती की तो त्याच्या घरात सुद्धा त्याच्या विश्वात असायचा आणि टीव्ही आम्ही हॉलमध्ये लावलेला असेल, तर तो कमर्शियल ब्रेक झाल्यानंतर धावत पळत बेडरूममधून हॉलमध्ये यायचा. ॲडव्हर्टाइजमेंट्स बघायचा आणि तो परत जायचा. हं. आणि म्हणजे त्याला ॲडव्हर्टाइजमेंट्स खूप आवडायच्या. म्हणजे एवढं की त्याला जेवायला घालताना जेवायचे त्याचे खूप इश्यूज होते. जेवायला घालताना मी फक्त त्याला जाहिराती दाखवायचो आणि मग तो जेवायचा. जाहिरात संपली की तो जेवण थांबायचं. त्याच्यामुळे आमचं कुठल्या चॅनलवर कधी कमर्शियल ब्रेक असतो, मग याचा पण चांगला अभ्यास झाला होता. साधारण मग वेगवेगळे डॉक्टर करत मग काही थेरपीज काही लोकांनी सांगितलं की स्लो लर्नर आहे. मग त्याच्या ज्या काही थेरपीज असतात त्या थेरपीज मग त्या आम्हाला खूप वेळा मेकॅनिकल वाटायच्या. पण तरी सुद्धा आम्ही त्या फॉलो करायचो. शेवटी साधारण 4-4.5 वर्षाचा असताना आम्हाला ससूनमध्ये शेवटी टेस्टिंग केलं आणि मग मुंबईच्या एका डॉक्टरनी टेस्टिंग केलं. तर आम्हाला कन्फर्म झालं की त्याला माईल्ड ऑटिझम आहे. तर माईल्ड ऑटिझम हा तसा म्हणजे इट वॉज अ बिग शॉक टू अस. म्हणजे मला सुद्धा माहिती नव्हतं माईल्ड ऑटिझम म्हणजे काय? आणि मग मी थोडाफार अभ्यास केलाय त्याचा Googleवर आणि फाइंड आउट केलं. तर इट वॉज न्यू. मी त्यावेळेला एका स्टार्टअप हेड करायचो. माझी बायको इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये होती आणि आज पण आहे. आम्हाला सगळ्यांनाच थोडा झटका बसला. हावेवर म्हणजे द व्हेरी नेक्स्ट डे आय म्हणजे वी डिसाइडेड की म्हणजे लेट्स एक्सेप्ट अँड मूव्ह फॉरवर्ड. मग मी कॉन्शियसली काही निर्णय घेतले. म्हणजे मी परत माझा व्यायामाची आवड मला आधीपासून होती. मग मी व्यायाम परत सिस्टमॅटिकली नीट करायला लागलो. नंतर इव्हेंच्युअली सिंहगड दर शनिवारचा चालू झाला. मग हिमालय चालू झाला. मोनीश कट्टीसाहेबांची भेट वगैरे त्यातनंच झाली. म्हणजे हे मी सांगतोय कारण दीज आर दी पॉझिटिव्ह आउटकम्स. माझं इन्शुरन्सचं कव्हरेज मी वाढवून घेतलं. कॉर्पोरेट करियर माझं थोडंसं ट्रिम डाउन करायचा मी कॉन्शियसली प्रयत्न केला आणि मग त्याच्यावर लक्ष द्यायला लागलो. मग लहानपणी त्याचं व्हायचं कसं, की तो इतरांच्यात फारसा मुलांच्यात म्हणजे त्याला इच्छा असायची मुलांच्यात खेळायची, पण एक्सेप्टन्स खूप कमी होतं. कारण त्याची खेळण्याची पद्धत वेगळी होती. त्याला समजायचे नाहीत, नियम समजायचे नाहीत. मग तो त्याला अट्रॅक्ट करून घेण्यासाठी म्हणून बॉल बाहेर फेकून द्यायचा कुठेतरी, असं काहीतरी इश्यूज व्हायचे. मग त्याला खेळायला आवडायचं, पण मुलं त्याला घ्यायची नाहीत. घरात त्याला दिवसभर बसवायचं म्हणजे प्रॉब्लेम्स. मग मी त्याला संध्याकाळी त्याच्याबरोबर क्रिकेट खेळायला लागलो आणि त्यावेळेला इतर वेळेला टिपिकल जे ऑटिझमचे सिम्प्टम्स आहेत, की ते म्हणजे तो छातीवर असा रिदमिक हाताने आवाज करायचा छातीवर आपटून आणि एक रिदम कुठलंतरी गाणं असेल किंवा म्युझिक असेल किंवा त्याच्या डोक्यात काहीतरी असेल ते वाजवायचं. ते नसेल तर तो सोफ्यावरून या खुर्चीवर, त्या खुर्चीवरून दुसऱ्या खुर्चीवर असं करत गोल चकरा मारायचा किंवा खाली जमिनीवर झोपायचा आणि सगळ्या गाड्या एका लाईनीत मांडून तो तोंडाने आवाज करायचा. अशा काही त्याच्या त्या टिपिकल बिहेवियरल पॅटर्न्स होते. त्याला काही फोबियाज पण होते. म्हणजे त्याला फ्लशचा आवाज आवडायचा नाही. त्याला म्हणजे विजा चमकलेल्या त्याला म्हणजे तो कानावर हात ठेवून हायपर व्हायचा आणि गडगडाट त्याला आवडायचा नाही. त्याला गॅस पेटवताना जो टिपिकल स्पार्कचा आवाज येतो तो त्याला अशा खूपशा गोष्टींची त्याला थोडीशी ॲलर्जी असल्यासारखी होती. पुढ्यापर्यंत की त्याला त्या ढगांचा आणि त्याच्या कडकडाटाचा आत्तापर्यंत ॲलर्जी होती. म्हणजे 2 वर्षापूर्वीचा इन्स्टन्स मला आठवतो. फ्लेममध्ये लेक्चर घेत होतो आणि संध्याकाळचे 4:30-5 वाजले असतील आणि फोन सायलेंटवर मी टेबलवर ठेवला होता आणि त्याचा फोन आला. आणि त्याचा फोन आला म्हणून मी मुलांना म्हटलं, की इमर्जन्सी दिसतेय काहीतरी म्हणून मी फोन घेतला. तर तो इतका पॅनिकी झाला होता आणि त्याने सांगितलं, की "बाबा किधर है तू? इमिडिएटली आ जा घर पे."
तर मग मी त्याला म्हणलं का? मग तो त्या पावसाच्या टिपिकल वातावरणामुळे आणि त्याच्यामुळे तो घाबरला होता. मग मी घरी आलो होतो असं. तर त्याला अगदी म्हणजे लहानपणी त्याचे बेसिक ज्या गोष्टी आपण नॉर्मल मुलांच्या म्हणतो, म्हणजे ब्रश करणं किंवा चमच्याने खाणं किंवा शर्ट घालणं किंवा टी-शर्ट सुलटा करणं, सॉक्स, शूज घालणं, नाडी बांधणं, आत्तापर्यंत नाडा ह्याचं जो लेस असते शूजची ती बांधणं, ह्या बेसिक गोष्टींना सुद्धा खूप म्हणजे तसे एफर्ट्स घ्यायला लागले आणि खूप उशिरा या गोष्टी झाल्या. म्हणजे नॉर्मल माझ्या मोठ्या मुलीच्या बाबतीत ह्या डेव्हलपमेंट्स आमच्या लक्षात पण आल्या नाहीत. पण सौमिलच्या या सगळ्या डेव्हलपमेंट्स आम्हाला अगदी व्यवस्थित लक्षात आहेत आणि त्या प्रत्येक अचीव्हमेंट नंतर आम्हाला खूप म्हणजे असं आनंद झाला होता. मग त्यातनं एक असा पण फायदा झाला, की मोठ्या मुली म्हणजे नॉर्मल मूल होणं हेच किती मोठं आहे. त्याची किंमत आम्हाला सौमिलमुळे समजली. त्याच्यामुळे आम्ही मोठ्या मुलीला कुठल्याही गोष्टीचं कंपल्शन केलं नाही. तिला म्हटलं, "तुला जे काही शिकायचं ते शिक. पण आवडीने आणि आनंदात आणि आवडीनं शिक आणि आनंदात राहा." असं ते झालं. मग सौमिलच्या या सगळ्या हॅबिट्स माझ्या आई-वडिलांचा ह्या पर्टिक्युलर म्हणजे हाताळण्यात प्रचंड मदत झाली. म्हणजे रादर ते बेळगाव इथं आले होते. अ, आणि आई इन पर्टिक्युलर तिने अगदी सिंहाचा वाटा तिची आणि सौमिलची अटॅचमेंट खूप होती. म्हणजे सौमिलला सुद्धा अजूनही आहे म्हणजे अजूनही तो कधी-कधी म्हणतो, की "आजी की याद आ रही है." म्हणजे त्याचं ते एक्सप्रेस करण्याची पद्धत वेगळी असते. तो असा हसतो आणि मग मी म्हटलं, "काय रे काय?" "नहीं वो आजी का याद आ रहा है." हां, मग त्याला कुठलातरीचा इन्स्टन्स आठवतो आणि तो असा हसतो. तर असा हा सौमिल. मग लहानपणी आम्ही अ, म्हणजे आता हा असा आहे म्हणल्यानंतर याला कुठेतरी दिवसभर तर घरी बसू शकत नाही. अ, यांच्यात ती एनर्जी व्हेंट आउट करायला ते म्हणजे बरंच आवाज करणं म्हणा किंवा फ्लॅपिंग करणं हे सगळं कुठेतरी व्हेंट आउट व्हायला पाहिजे. त्याला बिचाऱ्याला म्हणजे मित्र वगैरे नाहीयेत किंवा त्याला तो आनंद नाहीये, तर तो मिळायला पाहिजे म्हणून माझं त्याच्याबरोबरचं खेळणं हे काही त्याचं सोल्युशन नव्हतं. संध्याकाळी त्याला आम्ही ग्राउंडला घातलं. ग्राउंडला पण आम्ही तिथे सांगितलं, की याला असा-असा प्रॉब्लेम आहे. पण त्या कोचला फारसं माहिती नव्हतं आणि मग नंतर महिन्याभराने त्या कोचने सांगितलं, की "नाही हो, नाही जमत आहे. मग तुम्ही डिस्कंटिन्यू करा." आणखीन एक गोष्ट मी मगाशी सांगायची विसरलो म्हणजे या सगळ्या प्रवासात बरं का अडचणी प्रचंड आहेत. पण खूप चांगले लोक भेटले. म्हणजे आम्हाला पदोपदी चांगल्या लोकांनी हेल्पिंग हँड दिला. म्हणजे फक्त तुम्ही तिथे काय म्हणतात त्याला, तुम्ही लगे रहो म्हणजे तुम्ही तिथे ठामपणे थांबलं पाहिजे. तुम्हाला मदत येते. अ, आणि त्याचा अनुभव आम्हाला खूप आला. म्हणजे खूप म्हणजे रादर समील ची तुम्हाला आजची स्टेज जी नंतर मी सांगेन त्याच्यामध्ये आमच्या बरोबर इतरांचा पण प्रचंड सहभाग आहे. मग ते ग्राउंड संपलं. मग ग्राउंड नंतर तो खूप रिदमिक वाजवायचा म्हणून आम्ही त्याला म्युझिकमध्ये घालायचा प्रयत्न केला. तबला ते फेल गेलं. मग तो फुडफूड चॅनलमध्ये खूप बघायचा. मग फुडफूड चॅनल बघायचा म्हणून आम्ही मग तो शाळेत जायचा. त्या शाळेत त्यांना सांगितलं म्हटलं ह्याला हे आवडतं आणि ते शाळेतले प्रिन्सिपल खूप छान होते आणि ती शाळा व्यंकटेश्वरा हॅचरीज या म्हणजे कंपनीची त्यांनी प्रमोटर्स आहेत ते त्या शाळेत. त्यांनी सांगितलं, "आम्ही एखाद्याला किचनच काढून देऊ आणि थोडा वेळ तो त्याच्यामध्ये टाईमपास करू दे." पण समहाऊ किचनमध्ये याला ते गॅसचा लायटर आणि बर्नरचा इश्यू असल्यामुळे ते काय जमलं नाही. मग असं करत-करत आम्ही त्याला साधारण की ह्याला कुठे प्लेस करता येईल, तर त्यावेळेला ही अंघोळ जी असायची ना, ते असं एक रॉयल अफेअर असायचं. म्हणजे सौमील पाऊण तास अंघोळ करायचा आणि अंघोळ करताना तो शॉवर ऑन करायचा, सगळे नळ सोडायचा, बाथरूममध्ये पाणी साचल्याचं असायचं, त्याच्यामध्ये तो नाचायचा, तोंडाने आवाज काढायचा. म्हणजे सोसायटीतल्या आजूबाजूच्या लोकांना काय वाटत असेल माहिती नाही, पण तसे ते म्हणजे लोक पण चांगले आहेत. त्यांनी कधी कंप्लेंट केली नाही. तर मग हे आमच्या असं लक्षात आलं, की याला स्विमिंगला घालायचं का? तर तो 7 वर्षाचा असताना आम्ही त्याला स्विमिंगला घातलं. तर तो
स्विमिंग कोचला सांगितलं की याला जरा प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्ही म्हणजे शिकवा त्याला, पण मजा करू दे. आणि मग आई आणि बायको तिथे त्या काठावर बसायचे आणि हा गडी कोचनी पाठ फिरवली की आपलं उड्या मारायला सुरुवात करायचा. ते कोचचं काय ऐकायचं नाही. तर हे रोजचं अफेअर होतं. म्हणजे कोचला पण आम्ही सांगितलं होतं, "ठीक आहे, तो शिकत नाही ना, मजा तरी करतोय ना ॲट लीस्ट. ही इज एन्जॉयिंग दॅट." पण हे असे काही दिवस गेले आणि मग तो त्या शॅलो वॉटरमध्ये फक्त उड्या मारायचा, फ्लॅपिंग करायचा, वेगवेगळे हातवारे करायचा आणि मग हे सगळं टिपिकल सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे अनवॉन्टेड सेंटर ऑफ अट्रॅक्शन व्हायचं आणि इतर आई-वडील जे काठावर बसलेले असायचे ते बघायचे आणि ते मग लोकांना लक्षात यायचं की काहीतरी इश्यू आहे आणि ते थोडंसं ऑकवर्ड पण व्हायचं. ॲट द सेम टाईम आम्हाला ही पण भीती होती की कुणी जर कंप्लेंट केली तर हे पण डिस्कंटिन्यू व्हायचं. फॉर्च्युनेटली तसं झालं नाही. आणि मग एक दिवस कोचनी काय केलं, तर कोचने त्याला उचलला आणि त्याला डीप वॉटरमध्ये टाकला आणि सांगितलं, की "तू आता इथे पोह." तर हा 15 मिनिटं गडी डुंबत राहिला तिकडे. म्हणजे ही हॅड लर्न्ड फ्लोटिंग. मग कोचनी त्याला सांगितलं, की "तू आता इथे यायचंच नाही शॅलो वॉटरमध्ये. रोज तिकडेच डुंबायचं." तर त्याला ते बरंच झालं. कारण त्याला मग कुणाचाही धाक जो वाटत होता तो नव्हता. तो डीप वॉटरमध्ये मग त्यांनी त्यावेळेला पुलाची डेप्थ जरा जास्त होती. तिने नवीन युक्त्या शोधल्या तिकडे. तो डीप वॉटरमध्ये तळाशी जायचा, तिथून काहीतरी दगड किंवा तत्सम काहीतरी सापडलेलं वर घेऊन यायचा. ते लोकांना दाखवायचा आणि हसायचा जोरजोरात. असं आमचं ते रोजचं चाललेलं होतं. पण यातनं एक चांगलं असं झालं, की त्याची हायपर ॲक्टिव्हिटी जी आहे, ती हायपर ॲक्टिव्हिटी बऱ्यापैकी कमी झाली. आम्ही ते कंटिन्यू केलं. पॅरलली आता शाळेचा प्रश्न जो होता, की शाळेमध्ये त्याला सुरुवातीला खूप इश्यूज आले. कारण 40-50 मुलांच्या शाळेत त्याला घातलं कारण प्रिन्सिपल ओळखीच्या होत्या, जवळची शाळा होती. अभ्यास हा करणार नाही माहिती होतं. कारण याला एका जागी 15-20 मिनिटाच्या वर तो बसायचा नाही. लिहिताना प्रत्येक अक्षर हे लहान-मोठं काढायचा, तिरकं काहीतरी काढायचा, कॅपिटल स्मॉल मिक्स करायचा आणि लिहूनच घ्यायचा नाही. तर म्हणून जवळच्या शाळेत घातलं पण आणि त्यावेळेला 3 दिवस नॉर्मल आणि 3 दिवस स्पेशल शाळेत असं आम्ही कॉम्बिनेशन केलं. पण ते काही वर्क झालं नाही. आणि नॉर्मल शाळेत शेवटी मग मला जाऊन बसायला लागलं आणि मग मी आठवड्यातून 1-2 वेळा जाऊन त्या वह्या लिहून घ्यायच्या, मग त्या स्पेशल एज्युकेटरला द्यायच्या, मग त्या शिकवायच्या प्रयत्न करायच्या. असं ते सगळं चाललेलं होतं. ते जमलं नाही आणि मग शेवटी त्या शाळेतनं आम्हाला म्हणजे काढता पाय घ्यायला लागला. म्हणजे रादर शाळेने सजेस्ट केलं आम्हाला, की तुम्ही आम्ही नाही आता याला सहन करू शकत. आणि मग त्यावेळेला आम्हाला डॅफोडिल इंटरनॅशनल स्कूल नावाची एक इंटरनॅशनल शाळा बाणेरला सापडली. आणि मग तिथे आम्ही जाऊन त्यांना विनंती तोपर्यंत आमचा असा विचार पण होता, की याला होम स्कूलिंग करावं. पण होम स्कूलिंगला सुद्धा ऑटिस्टिक मुलांना शिकवायला कोणी सापडत नव्हतं. पण मग ही शाळा सापडली. त्यांना म्हटलं, "तुम्ही एक आठवडाभर ठेवा." कारण त्यांची फी जबरदस्त होती. तेवढी फी घेतल्यानंतर समजा जर का नाही म्हटलं, तर परत पंचाईत. तर त्यांनी आठवडाभर दे वर व्हेरी काइंड, की त्यांनी त्याला आठवडाभर शिकवलं आणि सांगितलं, की "ठीक आहे, वी आर रेडी टू एक्सेप्ट." इंटरनॅशनल स्कूल असल्यामुळे एका वर्गात विद्यार्थ्यांचं लिमिट काहीतरी 14 होतं आणि याच्या वर्गात फक्त 9च मुलं होती. आणि इट वर्क्ड. आणि मग तिथले प्रिन्सिपल जे होते कापडनीस सर, ते त्यांना इंडस्ट्री बॅकग्राऊंड होती आणि मला पण इंडस्ट्री बॅकग्राऊंड असल्यामुळे आमचं सूत चांगलं जुळलं आणि ते खूप पॉझिटिव्ह होते. आणि त्यांना मी स्पष्ट सांगितलेलं होतं, की याला काही मला इंजिनिअर, डॉक्टर करायचं नाहीये. याला इथं पाठवण्यामागचा मुख्य उद्देश असा आहे, की हा खेळला पाहिजे, मुलांच्यात मिसळला पाहिजे. सोशल बिहेवियर आणि कम्युनिकेशन स्किल ह्याचं इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. दॅट्स ऑल. म्हणजे आय एम नॉट एक्स्पेक्टिंग मी चुकून सुद्धा विचारणार नाही याला मार्क किती पडले किंवा कमी का पडले किंवा जास्त का पडले. नेव्हर. आणि इट वर्क्ड. म्हणजे वी हॅड डिसाइडेड हिम टू कंटिन्यू टिल 8th इन डॅफोडिल आणि इट हॅपन्ड आणि 8वी नंतर मग आम्ही त्याला 10वी ला NIOSला घातला. स्विमिंग पॅरलली चाललेलं होतं. 2012 मध्ये त्याला कॉम्पिटिटिव्ह कोचिंगला घालायचं ठरलं आणि कॉम्पिटिटिव्ह कोचिंगला भूपेंद्र आचरेकर सर जे आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो. तर भूपेंद्र आचरेकर सरांनी म्हणजे ही अशी केस असून सुद्धा एक्सेप्ट केलं
आणि वी वर सो लकी, म्हणजे अजूनही भूपेंद्र आचरेकर आणि नरेंद्र आचरेकर हे त्याला कोच करतात, दोघं भाऊ भाऊ आहेत. आणि भूपेंद्र आचरेकर म्हणजे टिपिकल जे आपण कोच बघतो की नाही, ते आरडाओरडा करणारे, शॉर्ट टेम्पर्ड असतात. म्हणजे खूप पेरेंट्स ऐकतीलच असं नाही. पण भूपेंद्र आचरेकर एक्झॅक्टली अपोजिट. म्हणजे सौमिल म्हणजे रादर सौमिल इज द ओनली स्टुडंट की जो सुरुवातीच्या काळात त्यांचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायचा नाही किंवा उभे करायचा नाही, किंवा त्यांनी जरी ये म्हणलं तरी हा निघून यायचा, असं खूप करायचं. पण त्या सरांनी त्याच्यावर कन्सिस्टंटली हळूहळू एफर्ट्स घेत राहिले. त्याच दरम्यान 2012 मध्ये त्याला कॉम्पिटिटिव्ह कोचिंगला घालून जेमतेम आम्हाला काहीतरी काय 4-6 महिने झाले असतील, आणि रोटरी क्लबची एक कॉम्पिटिशन होती, त्याला आम्हाला जायला सांगितलं. तर आमचा विचार असा होता की आत्ताच तर सुरू केलंय, कशाला म्हणजे कॉम्पिटिशन कशाला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं नाही, जाऊन या. तर आमचे साहेब काही त्याला तयार नव्हते. साहेबांना कॉम्पिटिटिव्ह कोचिंग सुद्धा आवडायचं नाही, कारण तिकडे इन्स्ट्रक्शन फॉलो करायला लागायचे, तिकडे एक सेट पॅटर्न यायचा, म्हणजे त्याला बागडता यायचं नाही. आणि मग त्याला ती कॉम्पिटिशन पण नको होती. पण मग त्यावेळेला त्यांनी माझ्याकडे हातातलं घड्याळ मागितलं होतं, रिस्ट वॉच, इलेक्ट्रॉनिक रिस्ट वॉच, आणि त्याला कुठेतरी आदिदासचा टी शर्ट त्याने बघितला होता. हो, मग तो म्हणला की मला टी शर्ट पाहिजे. असं त्याचं चाललं होतं. मी त्याला म्हणले की हे बघ, मी त्या पुलावर त्याला घेऊन गेलो, म्हणलं इथं पाण्यात उडी मारायची, पलीकडच्या भिंतीला टच करायचं, परत यायचं, आणि हे तू केलंस की तुला घड्याळ, तुला एक अदिदासचा टी शर्ट आणि केएफसी मध्ये चिकन. कारण केएफसी मध्ये चिकन एवढ्यासाठी की या साहेबांच्या फूड हॅबिट्स ह्या इतक्या टिपिकल होत्या की लहानपण फक्त ऑमलेट खायचा, त्यानंतर शाळेत जायला लागल्यानंतर सकाळी पास्ता किंवा तत्सम आणि संध्याकाळी ऑमलेट, त्यानंतर दोन्ही वेळ चिकन. आणि अगदी 2017 मध्ये एका डॉक्टरनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी त्याला सांगितलं की तू चिकन बंद कर. मग त्याकडे त्यांनी 9 एक वेळ मिनिटं चिकन, येस, एक वेळ चिकन आणि एक वेळ त्यांनी व्हेज चालू केलं. तर मग त्यावेळेला त्या पुलात त्याला सांगितलं की तुला टी शर्ट, रिस्ट वॉच आणि हे देणार, केएफसी मध्ये लंच. तर त्याने ते एकदा माझ्याकडनं परत वधवून घेतलं. त्याची ती बोलायची स्टाईल पण जरा टिपिकल होती. आणि मग त्यानंतर त्याने उडी मारली आणि खरंच तो पहिला आला आणि खूप ह्यूज मार्जिननी पहिला आला. मग आम्हाला पण थोडंसं छान वाटलं. त्यानंतर तो लायन्स किंवा रोटरीनी जेवढ्या काही स्पेशल मुलांच्या पुण्यात, पिंपरी चिंचवड या एरियामध्ये जेवढ्या काही स्पर्धा स्टेट लेवलच्या भरवल्या, त्या सगळ्या स्पर्धांमध्ये तो पहिला आला. मग त्याचं तोपर्यंत तो थोडासा रुळला होता. शाळा पण व्यवस्थित चाललेली होती. भूपेन सरांशी माझा सतत डायलॉग होता आणि ते फीडबॅक द्यायचे, त्याला छान हाताळायचे ते. आणि मग 2017 मध्ये त्या दरम्यान काय झालं की या मुलांच्या तशा म्हणावं एवढ्या स्पर्धा आपल्या इथं होत नाही, म्हणजे स्पेशल मुलांच्या. त्याच्यामुळे याला आम्ही नॉर्मल मुलांच्या स्पर्धेतच घालतो. म्हणजे पुणे डिस्ट्रिक्ट असोसिएशनची जी मे महिन्यात स्पर्धा होते त्या स्पर्धेला, किंवा कुठलीही नॉर्मल मुलांची स्पर्धा जी होती त्यात, कारण त्या दृष्टीनं प्रॅक्टिस होते. तर 2017 मध्ये थोडंसं आम्हाला तो म्हणजे ब्लॉक आल्यासारखा झालाय, कारण नॉर्मल मुलांच्यात हा प्रॅक्टिस रोज करतो. हावेवर परफॉर्मन्स इथं थोडासा कमी पडतो, आणि स्पेशल मुलांच्यात आम्हाला कॉम्पिट करायला प्लॅटफॉर्मच मिळत नव्हता. 2017 मध्ये एका स्पर्धेला मी गेलो होतो, ती पायथ्यालची स्पर्धा, ती त्यांनी गोल्ड मेडल जिंकलं. आणि तिथे एका पेरेंटनी आम्हाला विचारलं की तुम्ही मेक्सिकोला अशी अशी स्पर्धा आहे, तुमच्या मुलाचं टायमिंग बरं आहे, तुम्ही जाऊ शकाल का? तर मग आम्ही म्हणलं हो, आम्ही विल बी एबल टू गो. आणि मग तिथे नवीन चॅप्टर सुरू झालं. लगेच भूपेन सरांनी सांगितलं जायचं. मग भूपेन सरांचं गायडन्स आणि आमची ती तयारी. आता मेक्सिकोला जाताना सुद्धा तशा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी, म्हणजे ससूनमध्ये त्याला जे त्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जे मेडिकल सर्टिफिकेट हवं होतं, ते सर्टिफिकेट द्यायला साधारण ससूननी 2 महिने घेतले. आणि ह्याच्यामध्ये लोक चांगले आहेत ससून मधले, वादच नाही, खूप कोऑपरेटिव्ह, खूप चांगले. हवेवर दे हॅव गॉट देअर ओन डिफिकल्टीज. तर 2 महिन्यांनी त्यांनी मला नॉर्मल सर्टिफिकेट दिलं, आणि मी जो फॉर्मॅट दाखवला ते मला म्हटले या फॉर्मॅटमध्ये नाही देता येणार. कारण वी आर नॉट इक्विप्ड. मी लॅपटॉप घेऊन जायचो, मी त्यांना सांगितलं मी टाईप करतो, मला हे सर्टिफिकेट द्या. पण ते समहाऊ नाही जमलं.
पण लकीली तिथे एक सायकियाट्रिस्ट ज्या सौमिलवर काम करत होत्या त्या वेगळ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झाल्या, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. आणि त्यांना मी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी लगेच सर्टिफिकेट दिलं. आणि मग अशा गोष्टी करत आम्ही मेक्सिकोला गेलो. मेक्सिकोला जाताना सुद्धा प्रचंड अडचणी आल्या, पण शेवटी माझा अमेरिकेतला एक मित्र आहे. त्याचा गाईडन्स खूप महत्वाचा ठरला. तो अमेरिकेतनं मेक्सिकोला आला आमच्यासाठी आणि मग तो आमच्याबरोबर थ्रूआउट राहिला आणि मग त्यांनी कार हायर केली होती आणि तो अमेरिकन असल्यामुळे आम्हाला फिरायला पण तिकडे बरंच पडलं आणि त्याचा गायडन्स हा, कारण मेक्सिको तसं मला काहीच माहिती नव्हतं, पण तो खूप क्रुशियल ठरला आणि त्या स्पर्धेत अनपेक्षितपणे आम्हाला 2 ब्रॉन्झ मेडल मिळाली आणि रादर इट वॉज अ सी चेंज इन टर्म्स ऑफ आर अप्रोच. आणि मग त्यानंतर मी परत आलो. म्हणावं तसं रिकग्निशन मिळालं नाही, कारण त्या स्पर्धेत भारताकडनं कुणी गव्हर्नमेंटकडनं कुणी गेलेलं नव्हतं. मग आम्ही इथे झगडत रिसेंटली गेल्या वर्षी पहिल्यांदा सौमिलला त्यांनी महाराष्ट्र पॅरा ऑलिम्पिक्समध्ये त्याला खेळायला परमिशन दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 4 इव्हेंट्समध्ये 4 गोल्ड मिळवली. त्यानंतर नॅशनलसाठी तो सिलेक्ट झाला होता. या मार्चमध्ये नॅशनल्स होत्या, पण या कोरोनामुळे त्या नाही झाल्या. आता पुढे आम्हाला इंटरनॅशनल पॅरालिम्पिकमध्ये जायचंय, त्यासाठी प्रयत्न चालू आहेत. पण तो सध्या भूपेंद्र आचरेकर आणि नरेंद्र आचरेकर यांच्या अंडर सकाळी 1.5 तास आणि संध्याकाळी साधारण 2 ते 2.5 तास प्रॅक्टिस करतोय. आणि रादर म्हणजे सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे मला चांगली चांगली माणसं भेटत गेली आणि ही चॅलेंजेस जी होती, ही चॅलेंजेस तशी सहज हाताळता आली. अजूनही चॅलेंजेस आहेत. पण ठामपणे उभं राहणं तिथं हे महत्वाचं ठरलं. आणि इव्हन आता मला म्हणजे त्या सगळ्यांचे आभार आहेत, ज्या लोकांनी मला मदत केली. आणि आता आज कट्टी साहेब आणि मोनिश यांनी मला ही संधी दिली तुमच्या समोर मांडायची. आणि तुम्ही लोकांनी हा विषय खरं तर वेगळा विषय आहे, म्हणजे त्याला तुम्ही इंटरेस्ट दाखवला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभारी आहे. सुप्रिया, आता ते पीपीटी पटकन दाखवशील जरा? सुप्रिया, स्क्रीन शेअर कर ना. हो, करतेय सुप्रिया स्क्रीन शेअर. हा, दिसतंय का? हा, एक 4-5 स्लाइड्स आहेत, तेवढ्याच दाखवतो मी तुम्हाला. या नेक्स्ट. हा, म्हणजे हा या लायन्स आणि रोटरीतल्या कॉम्पिटिशन्स त्यांनी जिंकलेल्या इथे फोटोग्राफ्स आहेत. नेक्स्ट नेक्स्ट. हा, हे मेक्सिकोचे फोटो जिथे 2 गोल्ड मिळाले. आणि हा, ही महत्वाचं, ह्याच्या आधीची स्लाइड जा ना. ह्याच्या आधीच्या स्लाइड मध्ये आधीची स्लाइड आहे फक्त एक. हा, हे भूपेन सर बरं का, म्हणजे. आणि या नेक्स्ट स्लाइड. इथे आहेत भूपेन सर. हा, हे ॲरो केलेले भूपेंद्र आचरेकर सर, ते आमचे कोच. आणि मेक्सिको नंतर खूप ठिकाणी त्याचं प्रायव्हेट लेवलला, म्हणजे सोसायटी आणि घरात, फॅमिलीत खूप त्याची फेलिसिटेशन झाली. नेक्स्ट स्लाइड. हा गोंदियाचा फोटो आणि हा सध्याचा सौमिलचा फोटो. थँक्यू व्हेरी मच. एनी क्वेश्चन्स, एनीवन? हा, कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता आपल्याकडे. रवी, I don't have any question. Hello. Yeah. Hello, Dr. Alekar here. Yeah. Doctor, एक मिनिट. Ravi, congratulations to Soumil for achieving the great heights. And मुख्यतः तो hats off to you and your family for the encouragement you had given to him and the efforts you have put behind him. And Thank great you. presentation. Thanks, Ravi. Doctor, My you can pleasure. ask now. या पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो मी. थँक्यू. कारण अशा प्रकारे मूल वाढवणं हे किती अवघड असतं. मी प्रॅक्टिस मध्ये बघतो, माझ्याकडे काही ऑटिस्टिक मुलं आहेत आणि कित्येक जण किती अशा निराशेच्या या हिंदोळ्यावर कायम असतात. खूप फ्रस्ट्रेशन होऊन माझ्याकडे येतात. मलाही कित्येक ठिकाणी कुठे स्कूल्स आहेत माहित नाहीत, मला विचारायला येतात कुठे स्कूल्स आहेत वगैरे. मे बी आय विल गेट सम इनसाइट फ्रॉम यू लेटर. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही हे सगळं खूप छान प्रकारे निभावून नेलेलं आहे. मला एक विचारायचं होतं, म्हणजे त्याच्या स्पीच मध्ये काही प्रॉब्लेम तुम्हाला केव्हापासून जाणवला होता का? स्पीच. हो.
रादर स्पीच वॉज डिलेड. हा हा आणि आपण जसं कम्युनिकेशन करतो किंवा गप्पा हो. मारतो तसं त्याचं हो. कधीच नव्हतं. त्याची हा. गरजेपुरती 2-3 शब्द तो बोलायचा किंवा गरजेपुरती वाक्य. मोनोलॉग जसे असं म्हणजे हा. एक एक शब्द परत Yes. परत रिपीट करणे किंवा हे अशा हा. स्पीच थेरपी वगैरे कुठे घेतली होती का आणि कोणाकडनं हो. घेतली होती? नाही, स्पीच थेरपी आम्ही सुरुवातीच्या काळात प्रयत्न केला, पण नंतर आम्ही घरातच इट इज लाईक अ प्रोग्रामिंग. म्हणजे त्याला त्या गोष्टी परत परत सांगायच्या आणि हे जमतं बरं का. म्हणजे क्वालिटी टाइम ऑफ फॅमिली इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ही इज नाऊ व्हेरी क्लोज टू नॉर्मल. गुड, व्हेरी गुड. किती म्हणजे वय आता आता त्याचं? 17 वर्षाचा आहे आता. व्हेरी गुड, हो, ग्रेट. वंडरफुल. या, थँक्यू. बाकीच्यांना काय विचारायचं विचारू दे. थोडा वेळ कमी आहे ना आपला. या रवी, अभिनंदन. ओ भिडे काका, थँक्यू. अरे तुम्ही म्हणलं तुम्ही आलात की ढाकचा भाई आठवतो. फॅन्टॅस्टिक झाले तुझं सगळं ऐकून सगळं. कल्पना नव्हती इतकं काही तुझं असेल असं. एनिवे, अभिनंदन. हो, थँक्यू. बरं, कोवाडकर साहेब, खूपच छान, खूपच एन्जॉय केलं. लोकांनी कॉमेंट्स पण भरपूर चांगली टाकलेली आहेत. त्यामुळे खरंच खूपच आम्ही वर्थ इट दॅट यू हॅव जॉईन्ड अस. आणि थँक्यू व्हेरी मच.